कोकणच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। 11 दिवसांच्या पाहुणचारानंतर गणपती बाप्पा आपल्या गावी गेलेत। गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या जयघोषात कोकणातील प्रत्येक गावात विसर्जन सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला। पाहूयात कुडाळमधील काही दृश्य। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।